संसारिका फूड चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत रव्यापासून झटपट होणारा ब्रेकफास्ट. तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा. तर त्यासाठी इथे मी 2 कप बारीक रवा घेणार आहे. आता आपण हा चाळून घेऊया. घरगुती साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1 कप दही. ज्या कपाने आपण बारीक रवा घेतला आहे त्याच कपाने आपल्याला इथे दही वापरायचं आहे. हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लागेल तसं पाणी आपण ॲड करायचं आहे. तर सुरुवातीला आपण 1 कप पाणी त्यामध्ये टाकूया. त्याच कपाने मोजून घ्यायचं आहे. रव्यानुसार पाण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. इथे आपण 1.5 कप पाणी वापरणार आहोत. तर सुरुवातीला आपण 1 कप पाणी टाकलं आहे. त्यानंतर अर्धा कप पाणी आपण इथे टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. रवा भिजायला भरपूर पाणी लागतं. तरी आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. तर अशा पद्धतीचं बॅटर आपलं रेडी झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे कमीत कमी 10 मिनिटासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जो रवा आहे तो छान फुलेल. 10 मिनिटानंतर हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि रवासुद्धा आपला छान फुलला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये एक एक साहित्य ॲड करूया. तर त्यामध्ये आपण टाकूया बारीक कापून घेतलेला कांदा. या सर्व साहित्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. त्यानंतर किसून घेतलेलं गाजर, चवीनुसार मीठ आणि हे छान मिक्स करा. तुम्ही यामध्ये आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता, जसं की पालक आहे, मटार आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा सोडा आणि थोडासा इनो. माझ्याकडून इनो हा स्किप झाला आहे, तर थोडासा इनोसुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि बॅटर आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर ही प्लेट ठेवून द्यायची आहे. त्यावर आपण झाकण ठेवूया आणि कमीत कमी 3 ते 4 मिनिटे आपल्याला हाय फ्लेमवर हे छान वाफवून घ्यायचं. खूप पटपट हे वाफलं जातं, फारसा वेळ लागत नाही. 4 मिनिटांनंतर आपली इडली रेडी होईल. तर याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा तयार करून घेऊया आणि ती प्लेट काढून घेतल्यानंतर ही प्लेट लगेचच ठेवायची. तर तुम्ही बघू शकता ही छान वाफली आहे. ती आपण काढून घेऊया आणि दुसरी प्लेट यामध्ये लगेचच आपण ठेवून देणार आहोत. थोडीशी थंड झाल्यानंतर ही काढून घेऊया. तर कडा व्यवस्थित सोडवून घ्यायच्या आणि अलगद आपण ही काढून घेऊया. तर प्लेटमधून ही खूप लवकर निघते. हे बघा, मस्त आपली जाळीदार अशी इडली तयार झाली आहे. ही तुम्ही अशीही चटणीसोबत खाऊ शकता, पण आपण इथे एक ट्विस्ट देणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपण टाकूया थोडंसं तेल. अर्धा चमचा आपण इथे तेल घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकूया. कढीपत्ता, त्यानंतर थोडासा कांदा, थोडंसं किसलेलं गाजर, त्यानंतर तीळ, थोडीशी हळद आणि चवीनुसार लाल तिखट. तेही आपण अगदी थोडंसंच वापरलं आहे. हे छान मिक्स करा. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर. जर तुम्हाला वाटलं फोडणी जळते तर 1 चमचाभर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करून घेऊ शकता. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण बनवलेली इडली जी आहे ती सोडायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
प्रत्येक इडलीला आपण असा मसाला तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला वेळ नसेल तर अशा पद्धतीचा मसाला तयार करून घ्यायचा आणि एक एक इडलीला पटपट तो लावून घ्यायचा, म्हणजे तुमचा नाश्ता हा पटपट तयार होईल. आता आपण यावर चिमूटभर मीठ घालणार आहोत आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर वाटीभर मसाला असा तुम्ही तयार केला आणि एक एक इडली पटपट वाफवली तरी हा नाश्ता खूप झटपट होतो आणि एक खाल्लं तरी लगेचच पोट भरतं. तर नक्की घरी ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला अशी इडली बनवायची नसेल तर पुढे काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा मसाला व्यवस्थित इडलीला कोट करून घ्यायचा अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अतिशय टेम्पटिंग ती दिसत आहे. यामध्ये तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता, पण आपण यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे इडली जी आहे ती थोडीशी आंबटसर लागते. जर तुम्हाला हवा असेल तर थोडासा लिंबाचा रस तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. आता जी ही मसाला इडली आहे ती आपली रेडी झाली आहे. ती आपण बाजूला करूया आणि याच मसाल्यामध्ये दुसरी इडली आपण टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला अशा पद्धतीने इडली बनवायची नसेल तर अशी फोडणी बनवायची आणि त्यावर हे बॅटर टाकून घ्यायचं. पण इडली ही खूप छान लागते. उत्तप्प्यापेक्षा इडली खूप छान लागते. तर तुम्ही इडली नक्कीच ट्राय करा. तर हे आपण छान असं शिजवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त असं हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे उत्तप्प्यासारखं तयार होतं. तर मला दोन्हीमधला मी खाल्ल्यानंतर मला कळलं की इडली खूप छान लागते. तर तुम्ही इडली नक्की ट्राय करा. आता आपण बघूया. हे बघा मस्त अशी ही आपली मसालेदार रव्याची इडली तयार झाली आहे. हे तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा चटणीसोबत दह्यासोबत खा, मस्तच लागते. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी जे बेल आयकॉन असतं तेही प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.